प्रगतशील बागायतदार सन्माननीय अजयजी नाणेरकर यांनी आज सीझनचा विचार करता याच्या अगोदर पहिली पेटी गेलेली आहे आणि ही आता दुसरी पेटी आजच्या या गणेश जयंतीच्या निमित्ताने आज शुभमुहूर्तावर या ठिकाणी चांगलं फळ आहे. जसं आपण मेमध्ये काढतो त्या पद्धतीत फळ आहे आणि आजच्या या गणपतीच्या बाप्पाच्या दिवशी आनंदाच्या दिवशी आनंदमय असं हे करून शुभमुहूर्त केलेला आहे. तर अजयजी ही पेटी कुठे जाणार आहे आता? वाशी मार्केटला. कुठले दलाल असण्याचे? उल्हास नामदाव. सरासरी आता जो काय बघता साधारण अंदाजित पेटीचा साधारण 20,000-25,000च्या दरम्यान जो काय रेट चालले त्या दरम्यान असणार की कसं काय असणार काय? कसं असतं कुठल्या पेटीत झाला सध्या तर सांगा. ओके. म्हणजे सरासरी माल बघता आणखी सगळं बघता क्वालिटी जसं आपण मे मध्ये चांगल्या प्रकारचं फळ काढतो त्या पद्धतीत आज फळ आहे. हे बघू शकता आपण कलर त्याचा एकदम झालेला आहे. जसं मे मध्ये कलर होतो त्या पद्धतीत कलर झालेला आहे आणि त्याचं चांगल्यापैकी आपल्याला मला तर अंदाज आहे की साधारण 20-25 हजार त्या ठिकाणी रेट व्हायला हरकत नाही. अशा प्रकारचा आंबा या ठिकाणी आज आमच्या अजयजीने काढलेला आहे. तर ह्या तुमच्या आजच्या शुभमुहूर्तास आमच्याकडनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, कौतुक आणि मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला उत्तम आयु आरोग्य देव, कुणकेश्वर देव आणि ह्या धंद्यात आंबा शेतीत तुम्हाला चांगली प्रगती हो अशी मी श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सर्व मनोकामना श्रीदेव कुणकेश्वर आमचं ऊर्जास्थान, प्रेरणास्थान, स्वयंभू चांगल्या ठिकाणी आम्ही असणारच, काही विषयच नाही. आमचा प्रत्येक ग्रामस्थ पुढे जाऊ देत हे आमचं स्वप्न आहे, हे आमचे विचार आहेत. म्हणजेच आमचा गाव प्रगतीपथावर जाईल, सर्व गुण संपन्न होईल.